Good morning student. Today we learn about the environmental scanning. In that we learn about what is environmental scanning, then ways of scanning the business environment, and third is example of environmental scanning. These three part we learn in this lecture. So we start with first environmental scanning. Environmental scanning is the process of gathering, analyzing and dispensing informations for the tactical or strategic purpose. The environmental scanning process entails obtaining both factual and subjective information on the business environment in which the company is operating or considering to enter. म्हणजेच बिझनेस इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग म्हणजेच काय, तर त्यामध्ये ही एक अशा प्रकारची प्रोसेस आहे ज्याच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन गॅदर केली जाते, ॲनालाइज केली जाते आणि डिस्पेंडिंग केलं जातं इन्फॉर्मेशनच्या. त्याचबरोबर टॅक्टिकलच्या माध्यमातून असेल किंवा स्ट्रॅटेजिक पर्पजच्या माध्यमातून असेल, त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्फॉर्मेशनही गॅदर केली जाते, ॲनालाइज केली जाते आणि डिस्पेंडिंग त्या ठिकाणी इन्फॉर्मेशनचं केलं जातं. त्यालाच आपण इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग असं म्हटलं जातं. त्याचबरोबर इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी फ्लक्च्युअल और सब्जेक्टिव्ह इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी कलेक्ट केली जाते व त्याच्या माध्यमातून बिझनेस इन्व्हायरमेंटवरती त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन कलेक्ट केली जाते व त्याचा कंपनी ऑपरेट करण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने किंवा एंटर होण्यासाठी कशा पद्धतीने त्या ठिकाणी यूज करता येईल त्याच्यासाठी इन्फॉर्मेशन ही त्या ठिकाणी स्कॅनिंग इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग हे केलं जातं. नेक्स्ट इज देअर आर 3 वेज ऑफ स्कॅनिंग ऑफ बिझनेस इन्व्हायरमेंट. फर्स्ट इज ॲडहॉक स्कॅनिंग, शॉर्ट टर्म इनफ्रिक्वेंट एक्झामिनेशन्स युजली इनिशिएट बाय अ क्रायसिस. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला 3 वे दिलेले आहेत त्याच्या माध्यमातून इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग हे केलं जातं. त्यामध्ये पहिले वे आहे तो म्हणजे ॲडहॉक स्कॅनिंग. ॲडहॉक स्कॅनिंग हे शॉर्ट टर्म स्कॅनिंगसाठी केलं जातं. त्याचबरोबर इनफ्रिक्वेंट एक्झामिनेशन करायचं असेल, युजली जर एखादा क्रायसिस जर झाला असेल तर त्याचं ॲनालिसिस करायचं असेल इन्व्हायरमेंटचं त्यावेळेला, तर त्या ठिकाणी अशा प्रकारची मेथड त्या ठिकाणी यूज केली जाते व त्याच्या माध्यमातून ॲनालिसिस हे केलं जातं. म्हणजेच एखादा क्रायसिस झाला असेल आणि त्याच्या माध्यमातून जर आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग त्या वेळेला जर करायचं असेल तर त्याचा इफेक्ट आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने होतो याचं जर स्कॅनिंग आपल्याला करायचं असेल त्यावेळेला आपण ॲडव्होक स्कॅनिंग ही मेथड त्या ठिकाणी यूज करत असतो. त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲनालिसिस हे आपण करत असतो. नेक्स्ट इज रेग्युलर स्कॅनिंग. स्टडी डन ऑन द रेग्युलर शेड्यूल, फॉर एक्झाम्पल वन्स अ इयर. म्हणजेच रेग्युलर स्कॅनिंग आपल्याला नेक्स्ट मेथड दिली आहे म्हणजे रेग्युलर स्कॅनिंग. त्यामध्ये रेग्युलरली त्या ठिकाणी शेड्यूल जे काही असतं शेड्यूलनुसार त्या ठिकाणी स्टडी केला जातो मार्केटचा किंवा इन्व्हायरमेंटचा त्या ठिकाणी स्टडी करून त्यानुसार ॲनालिसिस केलं जातं. या अशा प्रकारचं रेग्युलर शेड्यूल म्हणजेच काय तर वर्षातून एकदा किंवा 2 वर्षातून एकदा अशा पद्धतीने त्या ठिकाणी स्कॅनिंग हे केलं जातं व त्याच्या माध्यमातून बिझनेसवरती कशा पद्धतीने इन्व्हायरमेंटचा इफेक्ट होतो ते आयडेंटिफाय केलं जातं. त्यालाच आपण रेग्युलर स्कॅनिंग असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज कंटिन्युअस स्कॅनिंग, ऑल्सो कॉल्ड कंटिन्युअस लर्निंग. Continuous structured data collect and processing on a broad range of environmental factor. म्हणजे ज्या ठिकाणी थर्ड वे आपल्याला दिला आहे म्हणजे कंटिन्युअस स्कॅनिंग. म्हणजे त्या ठिकाणी कंटिन्युअसली त्या ठिकाणी स्कॅनिंग केलं जातं. त्यालाच आपण कंटिन्युअस लर्निंग देखील असं म्हटलं जातं. तर याच्यामध्ये काय केलं जातं तर कंटिन्युअसली स्ट्रक्चर डेटा कशा पद्धतीने कलेक्ट करता येईल, त्याचबरोबर इन्व्हायरमेंट फॅक्टरचं ब्रॉडर रेंजमध्ये कशा पद्धतीने प्रोसेस करता येईल, त्याच्यामध्ये ब्रॉडर रेंजमध्ये कशा पद्धतीने आपल्याला डेटा कलेक्ट करता येईल इन्व्हायरमेंट फॅक्टरचा त्याच्याकडे फोकस केला जातो. त्याच्या माध्यमातून ॲनालिसिस करून त्या इन्व्हायरमेंटचा आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होतो हे आयडेंटिफाय केलं जातं. इन टुडेज trouble business environment is the best scanning method available is continuous scanning because it allows the firm to act quickly, take advantages of opportunities before competitors do, and respond to environmental threats before the significant damage is done. म्हणजे जर आपण सध्याचं मार्केटमध्ये इन्व्हायरमेंट आपण जर बघितलं बिझनेस इन्व्हायरमेंट, तर त्या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअस स्कॅनिंग मेथड ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यूज झालेली त्याचबरोबर बेनिफिट असलेली दिसून येते. कारण त्याच्या माध्यमातून आपण कंटिन्युअस स्कॅनिंग मेथडच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कंटिन्युअसली स्कॅनिंग करत असल्यामुळे आपल्याला फर्मला त्या ठिकाणी क्विक ॲक्शन त्या ठिकाणी घेता येते व त्याच्या माध्यमातून जे काही वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला मार्केटमध्ये येत असतात त्याचा आपण ॲडव्हान्टेजेस घेऊ शकतो. कम्पिटिटर त्याचा ॲडव्हान्टेजेस घेण्या अगोदर आपण त्या ऑपॉर्च्युनिटीचा ॲडव्हान्टेजेस घेऊन आपण बिझनेस ग्रो करू शकतो. अशा पद्धतीने कंटिन्युअस स्कॅनिंगच्या माध्यमातून आपण बिझनेस ग्रो करण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्याचबरोबर इन्व्हायरमेंटल थ्रेट्सवरती आपण रिस्पॉन्ड कशा पद्धतीने करता येईल, जास्तीत जास्त डॅमेज होण्या अगोदर त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने ॲक्शन घेता येईल, रिस्पॉन्ड देता येईल याच्याकडे आपण लक्ष देत असतो. अशा पद्धतीने कंटिन्युअस स्कॅनिंगच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी योग्यरित्या त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करून त्याचा जो काही ॲडव्हान्टेजेस असतात ते आपण त्या ठिकाणी मार्केटचे घेऊ शकतो व आपला बिझनेस ग्रो करू शकतो. नेक्स्ट इज एक्झाम्पल ऑफ इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग. मायक्रो इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग इन्व्हॉल्व द ॲनालायझिंग. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काही एक्झाम्पल दिले त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग केलं जातं ते आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामध्ये
मायक्रो इन्व्हायरमेंटलचं स्कॅनिंग त्या ठिकाणी इन्व्हॉल्व केलं जातं ॲनालिसिससाठी. मायक्रो लेवलचं इन्व्हायरमेंटल जे आहे त्या ठिकाणी स्कॅनिंग हे केलं जातं. फर्स्ट फॅक्टर इज इकॉनॉमी. इन इकॉनॉमी GDP पर कॅपिटा, इकॉनॉमिक ग्रोथ, अनएम्प्लॉयमेंट रेट, इन्फ्लेशन रेट, कस्टमर अँड इन्व्हेस्टर कॉन्फिडन्स, इन्व्हेंटरी लेवल, करन्सी एक्सचेंज रेट, मर्चंडाइज ट्रेड बॅलन्स, फिनान्शियल अँड पॉलिटिकल हेल्थ ऑफ ट्रेडिंग पॅटर्न्स, बॅलन्स ऑफ पेमेंट अँड फ्युचर ट्रेंड. म्हणजेच आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करत असताना इकॉनॉमिक इन्व्हायरमेंटमध्ये स्कॅनिंग करत असताना आपल्याला खाली जे काही फॅक्टर दिले आहेत त्याचं स्कॅनिंग केलं जातं. त्यामध्ये GDP पर कॅपिटा किती आहे त्याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याच्यानंतर इकॉनॉमिक ग्रोथ किती आहे त्याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याच्यानंतर अनएम्प्लॉयमेंट रेट किती आहे त्याचं स्कॅनिंग. त्याच्यानंतर इन्फ्लेशन रेटचं स्कॅनिंग. त्याचबरोबर कस्टमर अँड इन्व्हेस्टर कॉन्फिडन्स याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट लेवल, इन्व्हेंटरी लेवल किती आहे त्याचं स्कॅनिंग. त्याच्यानंतर एक्सचेंज रेट किती प्रमाणात आहे, करन्सी एक्सचेंज रेट किती आहे त्याचं स्कॅनिंग केलं जातं. अशा प्रकारे वेगवेगळ्या फॅक्टरचं इकॉनॉमीमध्ये स्कॅनिंग करून त्यासाठी आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होतो त्याचा रिसर्च त्या ठिकाणी ॲनालिसिसही केलं जातं. त्याचबरोबर त्याचं बॅलन्स पेमेंट असेल, त्याचबरोबर फ्युचर ट्रेंड असेल इकॉनॉमीचा, याचा ॲनालिसिस करून त्या ठिकाणी बिझनेसवरती आपल्याला कशा पद्धतीने इफेक्ट करून घेता येईल किंवा त्याचा फ्युचर ट्रेंडचा आपल्याला बिझनेसमध्ये कशा पद्धतीने यूज करता येईल याच्याकडे आपण फोकस करत असतो. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक एक्सटर्नल इन्व्हायरमेंटचं स्कॅनिंग करून त्या ठिकाणी कशा पद्धतीने बिझनेसला इफेक्ट येतात, त्याचबरोबर त्याचा आपल्याला कशा पद्धतीने बेनिफिट करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिला जातो. नेक्स्ट इज गव्हर्नमेंट, पॉलिटिकल क्लायमेट, अमाऊंट ऑफ द गव्हर्नमेंट ॲक्टिव्हिटी. नेक्स्ट इज पॉलिटिकल स्टॅबिलिटी अँड रिस्क, गव्हर्नमेंट डेप्ट, बजेट डिफिसिट और सरप्लस, कॉर्पोरेट अँड पर्सनल टॅक्स रेट, पेरोल टॅक्स, important tariffs and quotas, export restrictions on international financial flows. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिले तर म्हणजे गव्हर्नमेंटचं देखील त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग केलं जातं व त्याच्या माध्यमातून आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होतो किंवा त्याचा आपल्याला बिझनेसला कशा पद्धतीने बेनिफिट करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. तर इन्व्हायरमेंटवरती कोणकोणते फॅक्टर स्कॅन केले जातात तर त्यामध्ये पॉलिटिकल क्लायमेट कशा पद्धतीचं आहे, गव्हर्नमेंट ॲक्टिव्हिटीज कशा पद्धतीने त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटी चालल्या आहेत त्याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याच्यानंतर पॉलिटिकल स्टॅबिलिटी किती प्रमाणात आहे, त्याची रिस्क आपल्याला किती स्टेबल राहू शकतं का, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट स्टेबल राहू शकतं का की नाही, याच्या प्रकारचे त्यामध्ये रिस्क किती प्रमाणात आहे याचं स्कॅनिंग केलं जातं. नंतर गव्हर्नमेंट डेप्ट असतील त्याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याचबरोबर बजेटमध्ये डिफिसिट किंवा सरप्लस किती प्रमाणात आहे त्याचा आपल्याला किती प्रमाणात उपयोग होईल किंवा त्याचा आपल्याला बिझनेसवरती किती प्रमाण इफेक्ट होईल याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याचबरोबर कॉर्पोरेट आणि पर्सनल टॅक्स रेट असतात गव्हर्नमेंटकडून डिक्लेअर केले जातात, त्याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याच्या माध्यमातून आपल्याला बिझनेसला किती प्रमाणात तोटा होतो आहे किंवा आपल्याला त्याचा कशा पद्धतीने बेनिफिट होतो आहे त्याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याचबरोबर पेरोल टॅक्स असेल किंवा इम्पॉर्टंट टेरिफ्स अँड कोड्स असतील, त्याचबरोबर एक्सपोर्ट रिस्ट्रिक्शन असतील, याचा देखील त्या ठिकाणी अभ्यास करून किंवा त्याचा ॲनालिसिस करून स्कॅनिंग करून त्याचा आपल्याला बिझनेसवरती किती प्रमाणात इफेक्ट होतो आहे ते ठिकाणी डिसाईड केलं जातं. त्याच्यानंतर इंटरनॅशनल फिनान्शियल फ्लोला रिस्ट्रिक्शन असतात गव्हर्नमेंटकडून घातलेले, त्या रिस्ट्रिक्शनचा आपल्याला बिझनेसवरती कशा प्रमाणात इफेक्ट होतो हे त्या ठिकाणी स्कॅनिंग केलं जातं व त्याचा आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने उपयोग करून घेता येईल किंवा त्याचा बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होत आहे ते त्या ठिकाणी ॲनालिसिस केलं जातं. Next is legal. In legal, there are various factors. First is minimum wage law. Second is environmental protection law. Third is work safety law. Next is union law. Next is company right and patent law. Anti-monopoly law. Sunday closing law. Municipal license. Laws that favor business investment. These laws also affect on the business, or some laws are beneficial for the environment business. म्हणजे ज्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करत असताना लॉज लिगल जे काही फॅक्टर आहेत त्याचा देखील त्या ठिकाणी आपल्याला इफेक्ट होताना बिझनेसवरती स्कॅनिंग करताना, बिझनेस स्टार्टअप करताना स्कॅनिंग केलेलं दिसून येतं. म्हणजे त्यामध्ये मिनिमम वेजेस लेवल लॉ असेल, म्हणजेच मिनिमम वेज किती प्रमाणात दिलं पाहिजे वर्करला त्याच्याविषयीचा कायदा असेल, त्याचबरोबर इन्व्हायरमेंटल प्रोटेक्शनचा कायदा असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे जे काही कायदे दिलेले आहेत त्याचं स्कॅनिंग करून त्याच्यानुसार आपल्याला बिझनेसमध्ये कशा पद्धतीने इफेक्ट होईल किंवा त्याचा आपल्याला बिझनेसला कशा पद्धतीने फायदा करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. त्याचबरोबर नेक्स्ट आहे ते म्हणजे वर्कर सेफ्टी लॉ असेल, युनियन लॉ असेल, कॉपीराईट किंवा पेटंट लॉ असेल, याच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला स्कॅनिंग करून त्याचा ॲनालिसिस करून बिझनेसवरती आपल्याला कशा पद्धतीने बेनिफिट करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातो.
त्याच्यानंतर अँटी मोनोपोली लॉ असेल, संडे क्लोजिंग लॉ असेल, म्युनिसिपल लायसन्स असतील, याच्या पद्धतीने त्याचं स्कॅनिंग करून त्यामध्ये वेगळ्या प्रकारे अशा पद्धतीने स्कॅनिंग केलं जातं व त्याच्या आपल्याला बिझनेसमध्ये कशा पद्धतीने यूज करता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. म्हणजेच त्याचा बिझनेस ग्रो करण्यासाठी आपल्याला किंवा बिझनेसवरती आपल्याला किती प्रमाणात त्याचा इफेक्ट होणार आहे त्याचं त्या ठिकाणी ॲनालिसिस हे केलं जातं. नेक्स्ट फॅक्टर इज टेक्नॉलॉजी. इफिशियन्सी ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर इन्क्लुडिंग रोड्स, पोर्ट्स, एअरपोर्ट्स, rolling stock, hospitals, education, healthcare, communication, etc. Next is industrial productivity, then new manufacturing process, then new product and service of competitors, then new product and service of suppliers, supply chain partners, then any new technology that could impact on company, then cost and accessibility of electrical power, ecology. Next is ecological concern that affect the firm production process, then ecological concern that affect the customer buying habit, then ecological concern that affect customer perception of the company or product. म्हणजे नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिला आहे तो म्हणजे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी स्कॅनिंग हे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग हे केलं जातं. म्हणजेच टेक्नॉलॉजीमध्ये कोणकोणते फॅक्टर असतात तर त्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याच्यामध्ये रोड असतील, एअरपोर्ट असतील, हॉस्पिटल्स असतील, एज्युकेशन असेल, हेल्थकेअर असेल किंवा कम्युनिकेशन फॅसिलिटीज असतील, याचा त्या ठिकाणी विचार केला जातो. मग अशा प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीने डेव्हलप करता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं व त्याचा जे काही डेव्हलप केलेलं आहे त्याचा आपल्याला बिझनेससाठी कशा पद्धतीने उपयोग करता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. त्याच्यानंतर इंडस्ट्रियल प्रोडक्टिव्हिटी असेल किंवा न्यू मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस असेल तर त्याचा टेक्नॉलॉजीमध्ये कशा पद्धतीने यूज करता येईल याचं स्कॅनिंग केलं जातं व आपल्याला बिझनेसमध्ये कशा पद्धतीने त्याचा उपयोग करता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. त्याच्यानंतर न्यू प्रोडक्ट्स सर्व्हिसेस कॉम्पिटिटर असेल किंवा सप्लाय चेन पार्टनरचे प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस असतील याचं देखील स्कॅनिंग करून त्याच्याकडून आपल्याला बिझनेस कशा पद्धतीने करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिला जातो. त्याच्यानंतर न्यू टेक्नॉलॉजी इम्पॅक्ट ऑन कंपनी, म्हणजे नवीन जी टेक्नॉलॉजी येते त्याचा आपल्या कंपनीवरती कशा पद्धतीने इफेक्ट होतो आहे त्याचं देखील त्या ठिकाणी ॲनालिसिस हे केलं जातं. त्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटी पॉवरचं इकॉलॉजिकल ॲक्सेसिबिलिटी कशा पद्धतीने यूज करता येईल, त्याच्याबरोबर इलेक्ट्रिसिटी पॉवरची कॉस्ट आपल्याला कशा पद्धतीने मॅनेज करता येईल याच्याकडे ते म्हणजेच असे टेक्नॉलॉजिकल जे काही फॅक्टर आहे त्याचं आपल्याला त्या ठिकाणी ॲनालिसिस केलं जातं व त्याच्या माध्यमातून आपल्याला बिझनेस स्टार्टअप करण्यासाठी किंवा बिझनेसला ग्रो करण्यासाठी कशा पद्धतीने त्या ठिकाणी हेल्प होईल त्याच्याकडे लक्ष दिलं जातं किंवा आपल्या बिझनेसवर कशा पद्धतीने ते इफेक्ट होते त्याच्याकडे फोकस केला जातो. नेक्स्ट इज सोशिओ कल्चरल. इन दॅट देर आर व्हेरियस ग्रुप. फर्स्ट इज डेमोग्राफिक फॅक्टर्स सच ॲज population size and distribution. Next is age distribution, then education level, income level, ethnic origins, religious affiliations. That factor include in the demographic factor. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट फॅक्टर दिला तर म्हणजेच सोशिओ कल्चर, त्यामध्ये परत वेगवेगळे ग्रुप दिलेले आहेत. त्यामध्ये पहिला ग्रुप आहे तो म्हणजे डेमोग्राफिक फॅक्टर. डेमोग्राफिक फॅक्टरमध्ये काय तर त्यामध्ये पॉप्युलेशन साईज असेल किंवा त्याचं पॉप्युलेशनचं डिस्ट्रीब्युशन असेल, त्याचबरोबर एज ग्रुपचं डिस्ट्रीब्युशन असेल, त्याचबरोबर पॉप्युलेशनचे एज्युकेशन लेवल असेल, त्याचबरोबर लोकांचे इन्कम लेवल असेल, त्याचबरोबर एथनिक ओरिजिन्स असतील किंवा रिजनल ॲप्लियन्सेस असतील, रिलिजियस ॲप्लियन्सेस असतील, याचं त्या ठिकाणी स्कॅनिंग करून त्याचा आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होईल, त्याचा आपल्याला कशा पद्धतीने बेनिफिट करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. नेक्स्ट सोशिओ कल्चरल फॅक्टर आहे तो म्हणजे ॲटिट्यूड टुवर्ड्स. फर्स्ट इज मटेरियलिझम, कॅपिटलिझम, फ्री एंटरप्राइज, इंडिव्हिज्युअलिझम, रोल ऑफ फॅमिली, रोल ऑफ गव्हर्नमेंट, कलेक्टिव्हिझम, रोल ऑफ क्रॅश अँड रिलिजन्स, कन्झ्युमरिझम, इन्व्हायरमेंटलिझम, इम्पॉर्टन्स ऑफ वर्क, प्राईड ऑफ अकम्प्लिशमेंट. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट फॅक्टर दिला आहे सोशिओ कल्चरलमधला तो म्हणजे ॲटिट्यूड टुवर्ड्स, म्हणजेच पीपलचा ॲटिट्यूड कशा पद्धतीने असेल त्याच्यावरती देखील स्कॅनिंग केलं जातं. त्यामध्ये मटेरियलिझम असेल, कॅपिटलिझम असेल किंवा फ्री एंटरप्राइज असेल, त्याचबरोबर रोल ऑफ फॅमिली असेल किंवा गव्हर्नमेंट रोल असेल, त्याचबरोबर इंडिव्हिज्युअलिझम असेल. तर अशा प्रकारचे जे काही फॅक्टर आहेत त्या ठिकाणी त्याचं स्कॅनिंग करून आपल्याला त्याचं का बिझनेसमध्ये कशा पद्धतीने यूज करता येईल त्याच्यासाठी कशा पद्धतीने बिझनेसवरती इफेक्ट होईल त्याचा आपण ॲनालिसिस करत असतो. त्याच्यामध्ये परत इन्व्हायरमेंटलिझम असेल किंवा रिलिजन्स असतील किंवा कन्झ्युमरिझम असेल त्याचा आपल्याला किंवा इम्पॉर्टन्स ऑफ वर्क असेल, अशा प्रकारचं जे काही फॅक्टर आहेत त्याचा आपण कशा पद्धतीने बिझनेससाठी यूज करून घेता येईल याच्याकडे आपण त्याचं स्कॅनिंग करून आपण बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होईल त्याचा आपण ॲनालिसिस करत असतो. नेक्स्ट फॅक्टर इज पोटेन्शियल सप्लायर्स. फर्स्ट इज लेबर सप्लाय, quantity of labor availability. Next is quality of labor availability, stability of labor supply, then wage expectations, then employee turnover rate, then strict and labor relations, then educational facilities.
म्हणजेच आपल्याला नेक्स्ट फॅक्टर दिलं आहे तर म्हणजेच पोटेन्शियल सप्लायर्स, म्हणजे जे काही आपले सप्लाय रॉ मटेरियलचा सप्लाय असेल किंवा इतर लेबर सप्लाय असेल किंवा सर्व्हिस प्रोव्हायडर असेल, त्यांचं जे काही सप्लायर असतात त्यांचा जे काही ॲनालिसिस आपण या ठिकाणी करत असतो. त्यामध्ये फर्स्ट दिलं आहे तर म्हणजे लेबर सप्लाय, म्हणजेच आपल्या ऑर्गनायझेशनसाठी लेबर कशा प्रमाणात सप्लाय होणार आहे त्याचं ॲनालिसिस त्या ठिकाणी केलं जातं. इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग त्या ठिकाणी केलं जातं. त्यामध्ये पहिला फॅक्टर आहे तो म्हणजेच क्वांटिटी ऑफ लेबर अवेलेबिलिटी, म्हणजेच आपण ज्या ठिकाणी बिझनेस करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला लेबर किती प्रमाणात अवेलेबल असेल त्याचं स्कॅनिंग केलं जातं. त्याच्यानंतर जे अवेलेबल लेबर होणार आहे त्याची क्वालिटी किती प्रमाणात असेल, त्याचबरोबर त्याची स्टॅबिलिटी किती असेल लेबर सप्लायची, याचं स्कॅनिंग त्या ठिकाणी केलं जातं. त्याच्यानंतर जे आपण लेबर हायर करणार आहोत त्यांचे वेजेस, म्हणजे त्यांची सॅलरी किंवा त्यांचे जे काही पगार असेल त्यांची एक्सपेक्टेशन किती आहे, वेजेस एक्सपेक्टेशन किती आहे, त्याच्याबरोबर आपल्याकडून टर्नओव्हर रेट, एम्प्लॉई टर्नओव्हर रेट किती असेल त्याचं ॲनालिसिस करणं असेल, किंवा त्यांना एज्युकेशन फॅसिलिटीज कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येईल याचं जे काही ॲनालिसिस त्या ठिकाणी केलं जातं, याचं स्कॅनिंग केलं जातं. त्यालाच आपण लेबर सप्लाय इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग असं म्हटलं जातं. म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे इन्व्हायरमेंटल फॅक्टर आहेत, त्या ठिकाणी त्याचं स्कॅनिंग करून आपल्याला बिझनेसमध्ये कशा पद्धतीने त्याचा यूज करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं, किंवा आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने त्याचा इफेक्ट होईल याचं ॲनालिसिस त्या ठिकाणी केलं जातं. नेक्स्ट इज मटेरियल सप्लायर्स, क्वालिटी, क्वांटिटी, प्राइस अँड स्टॅबिलिटी ऑफ मटेरियल इनपुट्स, डिलिव्हरी डिलेज, proximity of bulk or heavy material input, level of competition among the suppliers. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला पोटेन्शियल सप्लायरमध्ये नेक्स्ट फॅक्टर दिला तर म्हणजे मटेरियल सप्लाय, म्हणजे आपल्या ऑर्गनायझेशनला जे काही रॉ मटेरियल लागणार आहे त्या मटेरियलचा सप्लाय करणारा जो सप्लायर असेल त्याचा ॲनालिसिस असेल. मग त्यामध्ये क्वांटिटी असेल, क्वालिटी असेल, प्राईस असेल किंवा स्टॅबिलिटी मटेरियल इनपुटची असेल याचं स्कॅनिंग त्या ठिकाणी केलं जातं. त्याच्यानंतर डिलिव्हरी डिलेज, म्हणजे डिलिव्हरीचा किती डिले होऊ शकतो किंवा आपल्याला टाईममध्ये डिलिव्हरी प्रोडक्टची किंवा रॉ मटेरियलची मिळेल की नाही याचं स्कॅनिंग असेल. त्याचबरोबर प्रॉक्झिमिटी ऑफ बल्क ऑर हेवी मटेरियल इनपुट्स त्याची ॲनालिसिस असेल. त्याचबरोबर सप्लायरमध्ये असणारी कॉम्पिटिशन असेल त्याचं लेवल ऑफ कॉम्पिटिशन त्याचा ॲनालिसिस, अशा वेगवेगळ्या फॅक्टरचं त्या ठिकाणी ॲनालिसिस करून आपल्याला बिझनेसमध्ये कशा पद्धतीने ग्रो करता येईल किंवा बिझनेस स्टार्ट करताना आपल्याला कोणकोणते अडथळे येतील त्या ठिकाणी ॲनालिसिस हे केलं जातं. नेक्स्ट पोटेन्शियल सप्लायर ॲनालिसिस इज सर्व्हिस प्रोव्हायडर, इन दॅट द क्वांटिटी, क्वालिटी, प्राईस अँड द स्टॅबिलिटी ऑफ द सर्व्हिस फॅसिलिटीज अँड स्पेशल रिक्वायरमेंट. म्हणजे त्या ठिकाणी पोटेन्शियल सप्लायर्समध्ये आपल्याला सर्व्हिस प्रोव्हायडर असेल, म्हणजे आपल्या ऑर्गनायझेशनला जे काही सर्व्हिस प्रोव्हायडर असेल त्याचे ॲनालिसिस, त्यामध्ये मग त्याची सर्व्हिसची क्वालिटी, क्वांटिटी, प्राईस, स्टॅबिलिटी, सर्व्हिस फॅसिलिटीज असेल, अशा प्रकारचं त्या ठिकाणी ॲनालिसिस केलं जातं. त्याच्यानंतर स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स काय आहे त्याचं ॲनालिसिस त्या ठिकाणी केलं जातं. मग त्याचा आपल्याला बिझनेससाठी कशा पद्धतीने इफेक्ट होईल त्या ठिकाणी ॲनालिसिस केलं जातं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या फॅक्टरचं त्या ठिकाणी ॲनालिसिस करून त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करून त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस स्टार्ट करताना आपल्याला त्या ठिकाणी अशा प्रकारचं ॲनालिसिस हे करावं लागते. त्याचा आपल्याला बिझनेससाठी कशा पद्धतीने उपयोग होईल त्यासाठी आपण इफेक्ट हे घेतले पाहिजेत. नेक्स्ट इज स्टेक होल्डर, इन दॅट लॉबिस्ट, देन शेअरहोल्डर्स, एम्प्लॉईज अँड पार्टनर्स. दिस पार्ट विल इन्क्लूड इन स्टेक होल्डर. इन दॅट म्हणजेच या ठिकाणी स्टेक होल्डरमध्ये देखील त्या ठिकाणी ॲनालिसिस करावं लागतं इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग. त्यामध्ये लॉबिस्ट असतील किंवा शेअर होल्डर्स असतील, त्याचबरोबर एम्प्लॉई असतील किंवा पार्टनर असतील, त्याचं देखील त्या ठिकाणी स्कॅनिंग करून आपल्याला बिझनेसमध्ये कशा पद्धतीने यूज करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारे वेगवेगळ्या फॅक्टर जे आहेत त्याचं त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करून आपल्याला त्या ठिकाणी बिझनेसमध्ये कशा पद्धतीने त्याचं यूज करून घेता येईल किंवा आपल्याला बिझनेसवरती कशा पद्धतीने त्याचा इफेक्ट होणार आहे ते त्या ठिकाणी ॲनालिसिस केलं जातं व त्याच्या माध्यमातून आपल्याला बिझनेस ग्रो कशा पद्धतीने करता येईल किंवा बिझनेसमध्ये आपल्याला अडथळे किती प्रमाणात येणार आहे ते त्या ठिकाणी आयडेंटिफाय करून आपण त्या ठिकाणी बिझनेस डेव्हलपमेंटही करू शकतो. नेक्स्ट इज व्हेन एन इश्यू इज डिक्टेटेड अँड वे ऑफ रिस्पॉन्डिंग टू देम. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू क्रिएट होत असतात, म्हणजे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करत असताना आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू त्या ठिकाणी येत असतात. मग अशा इश्यूना कशा पद्धतीने त्या ठिकाणी रिस्पॉन्ड केलं पाहिजे त्याच्यासाठी वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज आपल्याला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजे वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी त्या इश्यूला हँडल करू शकतो किंवा रिस्पॉन्ड करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला मेनली 6 वेज किंवा 6 स्ट्रॅटेजी या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज अपोजिशन स्ट्रॅटेजी. ट्राय टू इन्फ्लुएन्स द इन्व्हायरमेंटल फोर्स सो ॲज टू निगेट देअर इम्पॅक्ट. दिस इज ओनली सक्सेसफुल वेअर यू हॅव टू सम कंट्रोल ओव्हर द इन्व्हायरमेंटल व्हेरिएबल इन क्वेश्चन्स. या ठिकाणी आपल्याला पहिली स्ट्रॅटेजी दिली आहे ती म्हणजे अपोजिशन स्ट्रॅटेजी. मग अपोजिशन स्ट्रॅटेजीमध्ये आपण काय करू शकतो, जे काही इन्व्हायरमेंटल फोर्स आहेत त्यांना कशा पद्धतीने इन्फ्लुएन्स करता येईल त्या ठिकाणी इन्फ्लुएन्स करता येईल याच्याकडे आपण ट्राय केलं पाहिजे. याच्या माध्यमातून त्यांचा जो काही इम्पॅक्ट आहे तो कमी करता येईल आपल्या
जो काही इश्यू त्या ठिकाणी क्रिएट केलेला आहे किंवा आपल्याला जो काही प्रॉब्लेम येत आहे इन्व्हायरमेंटल फॅक्टरमुळे, त्या ठिकाणी तो आपण त्या ठिकाणी त्यांचा इम्पॅक्ट त्याच्यावरचा कमी करू शकतो. म्हणजेच थोडक्यात जे काही इन्व्हायरमेंटल फॅक्टर आहेत किंवा इन्व्हायरमेंटल फोर्स आहे त्यांचा कशा पद्धतीने आपण इन्फ्लुएन्स करता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. परंतु अशा वेळी ही स्ट्रॅटेजी कधी सक्सेसफुल होऊ शकते जर एखाद्या वेळेला इन्व्हायरमेंटल व्हेरिएबल जे काही आपल्याला इश्यू करत असतील त्यांच्यावरती जर आपण कंट्रोल असेल तरच आपण त्या ठिकाणी अशा पद्धतीने या स्ट्रॅटेजीचा उपयोग करून आपण इश्यूला योग्यरित्या त्या ठिकाणी रिस्पॉन्ड करू शकतो. म्हणजे जे काही आपल्याला प्रॉब्लेम येत आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी आपण अशा पद्धतीने या स्ट्रॅटेजीचा उपयोग करून आपण त्या ठिकाणी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. परंतु जर आपल्या इन्व्हायरमेंटल व्हेरिएबलवरती जर आपला पूर्णपणे कंट्रोल नसेल किंवा काही प्रमाणात जर कंट्रोल नसेल तर आपण त्या ठिकाणी ही स्ट्रॅटेजी यूज करून आपण त्या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही. म्हणजेच या स्ट्रॅटेजीला काही लिमिटेशन आहेत. म्हणजेच इन्व्हायरमेंटल व्हेरिएबल आपल्या कंट्रोलमध्ये असतील तरच आपण या स्ट्रॅटेजीचा यूज करून आपण त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल फोर्स इन्फ्लुएन्स करून त्या ठिकाणी त्याचा इम्पॅक्ट आपण कमी करू शकतो. नेक्स्ट इज ॲडॅप्टिव्ह स्ट्रॅटेजी. ॲडॅप्ट युअर मार्केटिंग प्लॅन टू न्यू इन्व्हायरमेंटल कंडिशन. नेक्स्ट स्ट्रॅटेजी दिली आहे ती म्हणजे ॲडॅप्टिव्ह स्ट्रॅटेजी. ॲडॅप्टिव्ह स्ट्रॅटेजी म्हणजेच काय तर ज्या वेळेला इन्व्हायरमेंटल कंडिशन ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे आपल्याला मार्केटिंग प्लॅन हा ॲडॅप्ट केला पाहिजे. म्हणजेच मार्केटमध्ये जी काही इन्व्हायरमेंटल कंडिशन ज्याप्रमाणे आपल्याला चेंज होताना दिसते त्याप्रमाणे आपल्याला मार्केटिंग प्लॅन हा त्या ठिकाणी चेंज करता आला पाहिजे. त्याच पद्धतीने म्हणजेच थोडक्यात ज्या पद्धतीने आपल्याला इन्व्हायरमेंटल कंडिशन जी जसजशी बदलत जाते तसतसे आपल्याला मार्केटिंग प्लॅन हे ॲडॉप्ट केले पाहिजेत. यालाच आपण ॲडॅप्टिव्ह स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आपण त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी इश्यू हे सॉल्व्ह करू शकतो. नेक्स्ट इज ऑफेन्सिव्ह स्ट्रॅटेजी. ट्राय टू टर्न द न्यू इन्फ्लुएन्स इंटू द ॲडव्हान्टेजेस. क्विक रिस्पॉन्स कॅन गिव्ह यू अ कॉम्पिटिटिव्ह ॲडव्हान्टेज. या नेक्स्ट स्ट्रॅटेजी दिली आहे ती म्हणजे ऑफेन्सिव्ह स्ट्रॅटेजी. तर या स्ट्रॅटेजीमध्ये आपण काय करू शकतो जर जे काही न्यू इन्फ्लुएन्स आपल्या त्या ठिकाणी येत आहेत त्याचा आपण ॲडव्हान्टेजमध्ये कशा पद्धतीने उपयोग करून घेता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे जे काही न्यू फॅक्टर त्या ठिकाणी इन्फ्लुएन्स करत असतील त्याचा आपण ॲडव्हान्टेज म्हणून त्याच्याकडे कशा पद्धतीने बघता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे त्यांचे जे काही फॅक्टर आपल्याला प्रॉब्लेम करत आहेत त्यांचा आपण ॲडव्हान्टेज म्हणून कसा उपयोग करून घेता येईल आपल्या बिझनेससाठी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी आपण क्विक रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे. क्विक रिस्पॉन्सच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कॉम्पिटिटिव्ह ॲडव्हान्टेजेस आपण मिळवू शकतो. म्हणजेच थोडक्यात जे काही इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करत असताना जे काही फॅक्टर आपल्याला इन्फ्लुएन्स करत असतील त्यांचा ॲडव्हान्टेजेस म्हणून कशा पद्धतीने यूज करता येईल व जे त्यांच्यावरती कशा पद्धतीने क्विक रिस्पॉन्स देता येईल ज्याच्या माध्यमातून आपण त्याचा कॉम्पिटिटिव्ह ॲडव्हान्टेज आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो व मार्केटमध्ये आपण सस्टेन राहू शकतो. अशा प्रकारे जी स्ट्रॅटेजी यूज केली जाते त्याला ऑफेन्सिव्ह स्ट्रॅटेजी असं म्हटलं जातं. या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून देखील आपण जे काही आपल्याला इश्यू येत असतात ते आपण सॉल्व्ह करू शकतो. नेक्स्ट इज रिडिप्लॉयमेंट स्ट्रॅटेजी. रिडिप्लॉय युअर असेट्स इन टू द अनदर इंडस्ट्री. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला पुनर्वसन स्ट्रॅटेजी या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे याच्या माध्यमातून आपल्या जी काही ऑर्गनायझेशनची असेट आहे ती इतर इंडस्ट्रीमध्ये कशा पद्धतीने रिडिप्लॉय करता येईल पुनर्वसन करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला जे काही इश्यू येतात ऑर्गनायझेशन किंवा बिझनेस करतात ते देखील आपण सॉल्व्ह करू शकतो. म्हणजेच थोडक्यात जे काय आपल्या कंपनीचे जे काही असेट आहे ती आपण दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये कशा पद्धतीने इन्व्हॉल्व करता येईल किंवा रिडिप्लॉय त्या असेटचं पुनर्वसन कशा पद्धतीने इतर इंडस्ट्रीमध्ये करता येईल याच्याकडे फोकस केला पाहिजे व आपल्याला जे काही इश्यू डिक्टेट होत आहेत त्याच्यावरती योग्य त्या ठिकाणी रिस्पॉन्स देऊन आपण प्रॉब्लेम ते सॉल्व्ह केले पाहिजेत. अशा पद्धतीने या स्ट्रॅटेजीचा उपयोग करून देखील आपण आपल्याला आलेले इश्यू त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो. नेक्स्ट इज कंटिंजन्सी स्ट्रॅटेजीज. डिटरमाइन द ब्रॉड रेंज ऑफ पॉसिबल रिॲक्शन्स अँड फाइंड अ सबस्टिट्यूट. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट स्ट्रॅटेजी दिली आहे ती म्हणजेच कंटिंजन्सी स्ट्रॅटेजी. तर याच्या माध्यमातून आपण जे काही आपल्याला इश्यू येणार आहे त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने रिॲक्शन देऊ शकतो पॉसिबल रिॲक्शन आपल्याला काय काय असू शकतात ते आपण त्या ठिकाणी डिटरमाइन करून ठेवल्या पाहिजेत. म्हणजेच त्या ठिकाणी वेगवेगळे सबस्टिट्यूट एखादे इश्यू आल्याच्यानंतर किंवा एखादा प्रॉब्लेम आल्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्या ठिकाणी रिॲक्शन देऊ शकतो किंवा रिस्पॉन्ड करू शकतो हे आपण त्या ठिकाणी डिटरमाइन करून ठेवलं पाहिजे. म्हणजे त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळे सबस्टिट्यूट त्या ठिकाणी आयडेंटिफाय करून ठेवले पाहिजे ज्याच्या माध्यमातून आपल्याला एखादा प्रॉब्लेम आल्याच्यानंतर किंवा इश्यू आल्याच्यानंतर आपण त्याच्यावरती क्विक रिस्पॉन्स देऊ शकतो. अशा प्रकारे कंटिन्युअसली स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून देखील आपण आलेले इश्यू असतील किंवा प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी आपण योग्यरित्या रिस्पॉन्ड करून ते सॉल्व्ह करू शकतो. नेक्स्ट इज पॅसिव्ह स्ट्रॅटेजी. नो रिस्पॉन्स, स्टडी ऑन द सिच्युएशन फर्दर. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट स्ट्रॅटेजी दिली आहे ती म्हणजे पॅसिव्ह स्ट्रॅटेजी. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा आलेल्या इश्यूवरती रिस्पॉन्स न देता आपण पुढील सिच्युएशन जे काही येणार असतील त्याचा स्टडी करायचा असतो स्टडी केला जातो. म्हणजेच याच्या माध्यमातून देखील म्हणजे आलेल्या इश्यूवरती किंवा प्रॉब्लेमवरती कोणताही रिस्पॉन्स न देता त्याच्या माध्यमातून पुढील जे काही आपल्याला सिच्युएशन येणार आहे त्याचा अभ्यास केला जातो. याच्या माध्यमातून देखील आपण इश्यू त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो. अशा पद्धतीने वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून आपण जे काही इश्यू जे आपल्याला डिक्टेट होत असतात त्याच्यावरती आपण रिस्पॉन्स अशा पद्धतीने वेगळ्या स्ट्रॅटेजीच्या माध्यमातून त्या ठिकाणी देत असतो. थ्रू इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग
The enterprise try to monitor the current change and forecast the likely change in any of these factors of the environment. म्हणजेच इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून एंटरप्रेनर काय करत असतात, तर आपल्याला जे काही करंट चेंज त्या ठिकाणी होत असतात ते मॉनिटर करत असतात. त्याचबरोबर त्याच्यानुसार आपल्याला फ्युचरमध्ये किंवा फ्युचरमध्ये त्यामध्ये काय चेंज होणार आहे ते आपण त्या ठिकाणी फोरकास्ट केले जातात. इन्व्हायरमेंटल फॅक्टर आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी फ्युचरमध्ये इफेक्ट करणार आहे त्याचा फोरकास्ट त्याच्या माध्यमातून केलं जातं. अशा पद्धतीने इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करून एंटरप्रेनर्स त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करता येईल व फ्युचरमध्ये आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी डेव्हलपमेंट केली पाहिजे याच्याकडे लक्ष देतात. If environmental factors change, first is what should be the corporation's response on the strategy. Can organization get going with the same objective strategy framework, or should it come up with alternative programs and strategies to meet the change scenario? म्हणजे जर या ठिकाणी इन्व्हायरमेंटल फॅक्टरमध्ये चेंज झालं तर कंपनी काय कॉर्पोरेशन त्याच्यावरती कशा पद्धतीने रिस्पॉन्स करणार आहे, म्हणजेच त्यांनी डेव्हलप केलेल्या स्ट्रॅटेजीवरती कशा पद्धतीने रिस्पॉन्स करणार आहे हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं जातं. त्याचबरोबर ऑर्गनायझेशन काय जे काही डेव्हलप केलेले ऑब्जेक्टिव्ह असतील किंवा त्यांचे जे काही सेम ऑब्जेक्टिव्ह असतील किंवा स्ट्रॅटेजी फ्रेमवर्क असेल त्याच्यानुसार ऑर्गनायझेशन जाऊ शकते का ते अल्टरनेटिव्ह प्रोग्राम त्या ठिकाणी डेव्हलप करणार आहेत किंवा स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी डिझाईन करणार आहेत. ज्याप्रमाणे आपल्याला सिनेरिओ चेंज झालेला दिसतो त्याप्रमाणे आपण प्रोग्राम चेंज करायची का स्ट्रॅटेजी, अशा प्रकारचे वेगवेगळे क्वेश्चन आपल्याला त्या ठिकाणी येत असतात. म्हणजे जेव्हा इन्व्हायरमेंटल फॅक्टर त्या ठिकाणी चेंज होतात त्यावेळी अशा प्रकारचे वेगवेगळे क्वेश्चन त्या ठिकाणी ऑर्गनायझेशनला पडलेले असतात. म्हणजेच आपण त्या ठिकाणी कॉर्पोरेशन कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्ट्रॅटेजीवरती इफेक्ट करेल, त्याचबरोबर आपण सेम ऑब्जेक्टिव्हने किंवा सेम स्ट्रॅटेजी फ्रेमवर्कने जायचं का सिनेरिओनुसार त्या ठिकाणी प्रोग्राम चेंज करायचं किंवा स्ट्रॅटेजी चेंज करायची, अशा प्रकारचे वेगवेगळे क्वेश्चन त्या ठिकाणी ऑर्गनायझेशनला पडलेले असतात इन्व्हायरमेंटल फॅक्टर चेंज झाल्यामुळे. These are the main concern of environmental scanning. In the process of environmental scanning, the firm gather all available information related to its environment, studies them, filter them, and analyze them. It studies the impact of the change in the scenario economic scenes, the change in the government policies concerning its business, the emerging trend in the business, the structure of the market, and nature of the competition. म्हणजे त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगचा मेन उद्देशच हा असतो की आपल्याला फ्युचरमध्ये इन्व्हायरमेंटमधील कशा पद्धतीने चेंज होणार आहे त्याचा आपल्या बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होणार आहे याची इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी कलेक्ट केली जाते. म्हणजेच इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला फ्युचरमध्ये इन्व्हायरमेंटमध्ये झालेले चेंज हे बिझनेसमध्ये कशा पद्धतीने इफेक्ट करणार आहे त्याचं आपल्याला इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी कलेक्ट केली जाते व त्याचा अभ्यास केला जातो. योग्य त्या ठिकाणी स्टडी करून त्याला इन्फॉर्मेशन फिल्टर केली जाते. त्याच्याबरोबर त्याच्यानंतर त्याचं ॲनालिसिस केलं जातं व त्याच्या माध्यमातून आयडेंटिफाय केलं जातं की आपल्याला या इन्व्हायरमेंटल चेंजचा बिझनेसमध्ये कशा पद्धतीने इफेक्ट होणार आहे. म्हणजे त्यामध्ये सोशो इकॉनॉमिक चेंज असतील मग त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला इम्पॅक्ट होणार आहे, गव्हर्नमेंट पॉलिसीज असतील त्याचा त्यामध्ये कशा पद्धतीने चेंज होणार, त्याचा आपल्याला बिझनेसवरती इफेक्ट कशा पद्धतीने होईल, त्याच्यानंतर बिझनेस ट्रेंड कशा पद्धतीने चेंज होईल त्याचा आपल्याला काय इफेक्ट होईल, त्याचबरोबर मार्केट स्ट्रक्चरमध्ये चेंज होईल, त्याचबरोबर कॉम्पिटिशन नेचर ऑफ कॉम्पिटिशनमध्ये कशा पद्धतीने चेंज होईल, त्याचा आपल्या बिझनेसवरती कशा पद्धतीने इफेक्ट होईल, या सगळ्याचा अभ्यास इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगमध्ये केला जातो व त्यानुसार आपल्याला इन्व्हायरमेंटल एंटरप्रेन्युअर हे डेव्हलप होताना दिसून येतात. म्हणजेच फ्युचरमध्ये आपल्याला कशा पद्धतीने डेव्हलप केली जाते ते इस्टिमेट करत असतात व त्यानुसार आपल्या स्ट्रॅटेजी या ठिकाणी इम्प्लिमेंट करताना एंटरप्रेन्युअर दिसून येतात. इन फर्दर स्टडीज द प्रोग्राम्स ऑफ इंडिव्हिज्युअल कॉम्पिटिशन्स, locate the leader in business, build up the profile of each of them and also study their strengths and weaknesses. म्हणजेच इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल कॉम्पिटिशनचा प्रोग्राम कशा पद्धतीने असेल त्या ठिकाणी त्याचा अभ्यास केला जातो, त्याचा स्टडी केला जातो. त्याच्यानंतर बिझनेस डेव्हलपमेंटसाठी लागणारे लीडर आहेत त्यांना लोकेट केलं जातं. त्याच्यानंतर त्यांची प्रोफाईल तयार केली जाते व त्यांच्या प्रोफाईलच्या माध्यमातून त्यांचा देखील अभ्यास केला जातो. म्हणजे त्यांचे स्ट्रेंथ कुठले आहेत, त्यांचे विकनेस कोणते आहेत त्याचा त्या ठिकाणी स्टडी केला जातो व त्यानुसार आपण एंटरप्रेन्युअरशिप हे डेव्हलप झालेली दिसून येते. म्हणजेच एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलप करताना या सगळ्या गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. In addition, it evaluates the alternative technology available, their relative cost effectiveness and the scope of innovation of substitute product. म्हणजेच त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी ॲडिशनल इन्फॉर्मेशन देखील कलेक्ट केली जाते. त्यामध्ये अल्टरनेटिव्ह टेक्नॉलॉजी कोणकोणत्या अवेलेबल आहे त्याचं इव्हॅल्युएशन केलं जातं. त्याच्यानंतर रिलेटिव्ह कॉस्ट इफेक्टिव्हनेस कशा पद्धतीने आपल्याला करून घेता येईल, म्हणजेच ॲडिशनल टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला अल्टरनेटिव्ह टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॉस्ट इफेक्टिव्हनेस कशा पद्धतीने करता येऊ शकतो. त्याचबरोबर सबस्टिट्यूट प्रोडक्टला किती प्रमाणात त्या ठिकाणी मार्केटमध्ये स्कोप येऊ शकतो, या पद्धतीच्या गोष्टी देखील त्या ठिकाणी स्टडी केल्या जातात व त्याच्या माध्यमातून आपल्याला एंटरप्रेन्युअर कशा पद्धतीने बिझनेस डेव्हलप केला पाहिजे याच्याकडे लक्ष देत असतात.
In short, using the macro environment, market competition, customer, product firms, the firm carries out the environmental scanning or comprehensive X-ray of environment and prepare the list of opportunities available in the environment and the problem inherent in the environmental environment and threats the environment pose to the firm, and after this it elaborate the environmental scanning. इन शॉर्टमध्ये इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग म्हणजेच काय, तर त्यामध्ये मॅक्रो इन्व्हायरमेंट असेल, मार्केट कम्पिटिशन असेल, कस्टमर असेल आणि प्रोडक्ट फर्म असेल, या सगळ्याचा यूज करून जे काही फर्म आहेत त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करत असतात किंवा त्या ठिकाणी कम्प्रेहेन्सिव्ह एक्सरे ऑफ इन्व्हायरमेंटचा त्या ठिकाणी कम्प्रेहेन्सिव्ह एक्सरे त्या ठिकाणी काढत असतात. म्हणजेच त्या ठिकाणी व त्याच्या इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या जे काही अपॉर्च्युनिटीज आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्याची लिस्ट करत असतात. त्याचबरोबर प्रॉब्लेम इन्व्हायरमेंटलमध्ये कोणकोणते प्रॉब्लेम आहेत ते आपल्याला बिझनेसवरती इफेक्ट करू शकतात त्याचा त्या ठिकाणी लिस्ट तयार करत असतात. त्याचबरोबर इन्व्हायरमेंटमध्ये कोणकोणते थ्रेट्स आहेत ते आपल्याला बिझनेसवरती इफेक्ट करू शकतात. या प्रकारचे अशा पद्धतीचा स्टडी हा इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगमध्ये केला जातो आणि त्याच्या माध्यमातून त्यानंतर त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग हे इलॅबोरेट केलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग हे बिझनेससाठी बिझनेस इस्टॅब्लिश करताना किंवा एंटरप्राइज स्टार्ट करत असताना इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करणं हे खूप गरजेचं असतं. त्याच्या माध्यमातून आपण इन्व्हायरमेंटमधले कोणकोणते फॅक्टर आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी अपॉर्च्युनिटीज क्रिएट करत असतात. त्याचबरोबर वेगळे कोणते फॅक्टर आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी अडथळे आणू शकतात एंटरप्रेन्युअर डेव्हलप करण्यासाठी, हे त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करत असतो. नेक्स्ट इज इम्पॉर्टन्स ऑफ इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग. इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग अनेबल द बिझनेस एंटरप्राइज टू ॲडजस्ट इट्स पॉलिसीज ॲक्टिव्हिटीज फॉर्म टाईम टू टाईम ॲज पर द प्रिव्हेलिंग इन्व्हायरमेंट. म्हणजे त्या ठिकाणी काही इम्पॉर्टन्स आपल्याला दिलेले आहेत. म्हणजेच इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणते बिझनेस फर्मला इम्पॉर्टन्स त्या ठिकाणी होऊ शकतात ते त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये पहिला इम्पॉर्टन्स दिला आहे तो म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून बिझनेस एंटरप्राइज जे आहेत ते त्याचे पॉलिसीज त्यानुसार ॲडजस्ट करू शकतात. म्हणजे इन्व्हायरमेंटमध्ये जे काही चेंज होणार आहेत त्याच्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस पॉलिसीज ॲडजस्ट करायला त्या ठिकाणी हेल्प होत असते. त्याचबरोबर ज्या काही बिझनेस फर्म किंवा बिझनेस एंटरप्राइज ज्या काही ॲक्टिव्हिटीज त्या ठिकाणी घेणार आहेत ते टाईम टू टाईम त्या ठिकाणी तयार करायला किंवा त्यामध्ये ॲक्टिव्हिटीजमध्ये चेंज करायला त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल चेंजनुसार त्या ठिकाणी हेल्प होत असते. म्हणजे ज्याप्रमाणे इन्व्हायरमेंटल चेंज होत जाईल त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस एंटरप्राइजला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी फॉर्म करायला त्या ठिकाणी मदत होऊ शकते टाईम टू टाईम बेसिसवरती. अशा प्रकारचे ॲडव्हान्टेजेस आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून दिसून येतात. नेक्स्ट इज बिझनेस एंटरप्रेन्युअर कॅन अंडरस्टँड द फ्लेक्झिबल अँड डायनॅमिक नेचर ऑफ द बिझनेस इन्व्हायरमेंट थ्रू द इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग फॉर द सुटेबल ॲडजस्टमेंट इन द बिझनेस प्लॅन अँड पॉलिसीज. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट इम्पॉर्टन्स आपल्याला दिला आहे तो म्हणजे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून बिझनेस एंटरप्रेन्युअर जे आहेत ते त्या ठिकाणी फ्लेक्झिबल अँड डायनॅमिक नेचर बिझनेस इन्व्हायरमेंटचं कशा पद्धतीने आहे ते त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतात. म्हणजेच इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करून त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस इन्व्हायरमेंट कशा पद्धतीने त्या ठिकाणी आहे, फ्लेक्झिबल आहे, डायनॅमिक नेचर आहे, त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करत असतो व त्याच्यानुसार आपण प्रत्येक बिझनेस एंटरप्रेन्युअर हा त्याचे बिझनेस प्लॅन असतील किंवा त्याच्या पॉलिसीज असतील त्या ॲडजस्ट करत असतो. सुटेबिलिटी त्या ठिकाणी ॲडजस्ट करताना आपल्याला दिसून येतात. Next is environmental scanning is useful for exploiting the business opportunities created by environmental change to the full extent. म्हणजेच आपल्याला नेक्स्ट इम्पॉर्टंट दिलं आहे तर म्हणजेच इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपण ज्याप्रमाणे इन्व्हायरमेंटमध्ये चेंज होतील त्याप्रमाणे आपल्याला वेगवेगळ्या त्या ठिकाणी बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज त्या ठिकाणी तयार झालेल्या दिसून येतात. म्हणजे ज्याप्रमाणे इन्व्हायरमेंटमध्ये चेंज होत जातो त्याप्रमाणे आपल्याला नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज त्या ठिकाणी क्रिएट झालेल्या आढळून येतात. परंतु एंटरप्रेन्युअरला त्या अपॉर्च्युनिटीज लक्षात येण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला पहिलं इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग करणं गरजेचं असतं. म्हणजेच अशा प्रकारे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला इन्व्हायरमेंटमध्ये कोणकोणते चेंज झाले ते आपण आयडेंटिफाय करू शकतो व त्या चेंजनुसार आपल्याला बिझनेस अपॉर्च्युनिटीज किती प्रमाणात क्रिएट झाले त्या देखील आपण आयडेंटिफाय करू शकतो व त्यानुसार आपण बिझनेस डेव्हलपमेंटही करू शकतो. नेक्स्ट इज इट कीप द बिझनेस एंटरप्राइज ॲक्टिव्ह अँड अलर्ट इन ऑर्डर टू फेस पॉसिबल चेंज इझिली अँड क्विकली. म्हणजेच बिझनेस एन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रत्येक एंटरप्रेन्युअर हा त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आणि अलर्ट असतो. एखाद्या जे काही चेंज करायचे असतात म्हणजेच जे काही इन्व्हायरमेंटमध्ये पॉसिबल चेंजेस असतात त्याच्यासाठी तो इझिली आणि क्विकली त्या ठिकाणी तयार असतो. म्हणजेच इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो की आपल्याला फ्युचरमध्ये कोणकोणत्या प्रकारचे चेंजेस त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटमध्ये दिसणार आहेत. त्यानुसार आपल्या बिझनेसमध्ये चेंज करण्यासाठी इझिली आणि क्विकली चेंज करण्यासाठी त्या ठिकाणी एंटरप्राइज हे त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आणि अलर्ट असतात. Environmental scanning also enable the enterprise to understand the possible future problems and prospects
of business well in advance. This enable an enterprise to face a problem or to take a benefit of opportunities easily and with confidence. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला इम्पॉर्टन्स दिला आहे तो म्हणजे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून प्रत्येक एंटरप्रेन्युअर हा त्याला फ्युचरमध्ये जे काही प्रॉब्लेम येणार आहेत ते अंडरस्टँड केलेले असतात. म्हणजेच पॉसिबल फ्युचर प्रॉब्लेम जे आहेत ते प्रत्येक एंटरप्रेन्युअरला माहीत असतात. म्हणजेच त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेले असतात इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून. त्या माध्यमातून प्रत्येक बिझनेसमन हा त्या ठिकाणी बिझनेसचे ॲडव्हान्टेजेस घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रिपेअर असतो. त्याचबरोबर जे काही प्रॉब्लेम जे काही एंटरप्राईजला इन्व्हायरमेंटमध्ये जे काही चेंज होणार आहे त्याचा आपल्याला बेनिफिट कशा पद्धतीने घेता येईल, त्याचबरोबर त्या अपॉर्च्युनिटीज आपण इझिली आणि कॉन्फिडन्सली कशा पद्धतीने हँडल करता येईल याच्याकडे ते पूर्णपणे तयारीत असतात. म्हणजे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून प्रत्येक बिझनेसमधला अशा प्रकारचे वेगवेगळे इम्पॉर्टन्स त्या ठिकाणी मिळत असतात किंवा ॲडव्हान्टेजेस हे प्रत्येक एंटरप्रेन्युअरला त्या ठिकाणी होत असतात. नेक्स्ट इज इट फॅसिलिटेट इंट्रोडक्शन ऑफ सुटेबल चेंज इन द बिझनेस ॲक्टिव्हिटीज ॲज पर द सोशिओ इकॉनॉमिक चेंज. दिस मेक्स अ एंटरप्राइज अँड इट बिझनेस सोशियली एक्सेप्टेबल. म्हणजे त्या ठिकाणी इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून प्रत्येक एंटरप्रेन्युअर हा त्या ठिकाणी सोशिओ इकॉनॉमिक चेंजनुसार बिझनेस ॲक्टिव्हिटीमध्ये कशा पद्धतीने चेंज केला पाहिजे त्यासाठी ते तयार असतात. त्याचबरोबर आपला बिझनेस सोशियली ॲक्सेप्टेबल कसा होईल त्याच्याकडे ते लक्ष देत असतात. म्हणजे ज्याप्रमाणे इन्व्हायरमेंटल चेंज होत जातील त्याप्रमाणे आपल्याला बिझनेस कशा पद्धतीने बिझनेस ॲक्टिव्हिटीमध्ये कशा पद्धतीने चेंज केला पाहिजे, त्याचबरोबर सोशियली आपला बिझनेस कशा पद्धतीने ॲक्सेप्टेबल होईल याच्याकडे ते फोकस करत असतात. Environmental scanning enable an enterprise to develop appropriate defensive mechanisms in order to prevent threats and ensure the survival and growth. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला ॲडव्हान्टेज दिला आहे तो म्हणजेच काय तर इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक बिझनेसमन हा त्या ठिकाणी डिफेन्सिव्ह मेकॅनिझम त्या ठिकाणी ॲप्रोप्रिएटली डेव्हलप करताना दिसून येतात. म्हणजे जे काही बिझनेसमध्ये आपल्याला थ्रेट्स आलेले असतात किंवा जे काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी आपल्याला फ्युचरमध्ये दिसत असतात म्हणजे डिटरमाइन केलेले असतात किंवा आयडेंटिफाय केलेले असतात, त्याच्यासाठी जे काही डिफेन्सिव्ह मेकॅनिझम जे लागणार आहे की ते त्या ठिकाणी ॲप्रोप्रिएटली त्या ठिकाणी डेव्हलप केलेलं असतं, ज्याच्या माध्यमातून आपल्याला बिझनेस कशा पद्धतीने सर्वाईव्ह करता येईल व ग्रोथ करता येईल फ्युचर मार्केटमध्ये याच्याकडे फोकस केला जातो. अशा प्रकारचे वेगळे इम्पॉर्टन्स हे आपल्याला इन्व्हायरमेंटल स्कॅनिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळत असतात. म्हणजे इन्व्हायरमेंटल स्कॅनिंग केल्यामुळे अशा प्रकारचे ॲडव्हान्टेजेस त्या ठिकाणी प्रत्येक इम्पॉर्टन्स हे प्रत्येक एंटरप्रेन्युअरला मिळत असतात.